शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि भाजप नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे एकत्र आले, यामुळे राजन तेलींना पोटदुखी झाली का, असा सवाल शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी यांनी केलाय। राजन तेली यांनी राणे केसरकर भेटीवर केलेल्या टीकेला त्यांनी प्रत्युत्तर दिलंय। त्या बाबतीत जिल्ह्यातील जो दहशतवाद हा त्यावेळेच्या परिस्थितीनुसार होता, तो आता संपला। सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सर्वांगीण विकास, रोजगार, शेतकऱ्यांना योग्य न्याय देण्यासाठी काही गोष्टी मागे टाकून आज जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्र येणे काळाची गरज आहे। आणि त्यामुळे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर व केंद्रीय मंत्री माननीय नारायण राणे साहेब एकत्र आले। या बाबतीत श्री राजन तेली यांच्या पोटात दुखण्याची गरज नाही असं मला वाटतं। त्यांना वाटत असेल हे आता दोघे जण एकत्र आले तर आपलं काय अस्तित्व राहील की नाही, असाही सुद्धा शंका असेल त्यांच्या मनात। त्यांचं असं म्हणजे की त्यांचा सुद्धा असा विचार आहे राणे साहेबांचा की जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, जिल्ह्यामध्ये रोजगार निर्माण झाला पाहिजे, शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळाला पाहिजे, हीच त्यांची भूमिका आहे। आणि सर्वांबरोबर एकत्र राहून जर आपण काम केलं, खांद्याला खांदा लावून जर काम केलं तर निश्चितच जिल्ह्याच्या विकासाला कोणत्याच प्रकारची खीळ बसणार नाही, अशा पद्धतीची त्यांची भूमिका असणार आहे। त्यांच्या मनात काय असेल मी सांगता येत नाही, दहशतवाद बाबतीत त्यांना त्याच्यातले काही अनुभव असतील, परंतु आता काय दहशतवादाचा हा मुद्दा काही आज जिल्ह्यात शिल्लक राहिलेला नाही। त्यावेळेचा काळ होता त्यानुसार ते चाललं होतं, पण आजची परिस्थिती जिल्ह्यामध्ये शांततामय जिल्हा असल्यामुळे जिल्ह्याचा विकास व्हायला पाहिजे ही भूमिका आज सर्वसामान्य जनतेमध्ये आहे। आणि जे नेते मंडळी आहेत, मग ती सत्ताधारी असू दे किंवा अन्य लोकांचं सुद्धा असं आहे की जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, हीच भूमिका आज जनतेमध्ये आणि नेते मंडळीमध्ये आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।